देवांसे पूर्ण वैरी असुर गजतया भेदिति गंडभागी उन्मत्ता दैत्यशैला चुरिति असतिजी वज्रशी जाग जागी ध्याति जा शुद्ध चित्ती विबुध हृदयचे शत्रु जिंकून आधी श्रीशाची भूषणेजी करुत दुरी नखे आमुचाती उपाधी विश्वा मध्ये पहाता तुझ समही कुणी अन्य लक्ष्मीश नाही श्रेष्ठत्वा स्थान कैचे मग रसभुवनी आठवा तूच पाही देवा तू रुष्ट होता स्फुरति नयनिजे रश्मित्यांच्याच दाहे ब्रह्मा रुद्रेंद्र जाती दिपुनि तव विभो तेज कोणान साहे त्रैलोक्याचा गुरु जो विलसत करुणी विष्णुपादाब्ज भक्ती पूर्ण प्रज्ञातयाची पदकमल रजी राहते दिव्य शक्ती जीचा चंद्रास्य हास्ये खुलती दश दिशा वंद्य जीवाक् प्रणेत्री ती देवी भारती ही नम विशिर मुदे पाहता पायनेत्री सेवे साठी सुरांसे अमित गण अहो धावती जापदाशी वेगे जावूनि तेथे मिळविति सुकृते सर्वही सौख्य राशी भक्ति प्रेमे प्रणामा करिति सकलतै दिव्यरत्ने शिरींची घासोनी पादपीठी उडविति रज सौवर्णते मीहि याची आधिव्याधि विदारी जनिमृति हरुनी सर्वपीडा निवारी तारी देवो न भक्ता विमल गुण तसे ज्ञान ही सौख्यकारी जे द्वेषी दुष्टवृत्ती प्रखर रिपुजनी सज्जनांचे सुरांचे लोटी त्या घोरकूपी पदरज गुरुचा थोर माहात्म्य त्याचे दावाया ज्ञान मार्गा कलियुगी सकला सज्ज झाला भला जो वंदी रुद्रेंद्र जाते स्वजनी धरी दया चंद्रकांती सलाजो श्रीमन मध्वाख्य शोभे सुरुचिर जगती मंगला वायुमूर्ती लीले ने जो विधीचे मिळवी पद अशी सर्वलोकात कीर्ती बाहूंची भूषणेती लखलखती करी घे गदा जो प्रचंड व्यापी विश्वास तेजे भिववी रिपुगणा शक्तिजाची उदंड आहे हा भीमतोची प्रथित यश जनी ज्ञानदाता महात्मा देवो सद्बुद्धिमाते स्तवनि सदयतो वायु सर्वांतरात्मा स्नेहाची ऊर्मि शोभे मुखी सदय मने जाळी संसार तापा विद्येची दीप्त रत्ने अमित चमकती जेथ थारान पापा श्रीशाचे सन्निधीजे असती सुरतया जोगणी पूज्य साच त्या क्षीरांबोधि मध्वा प्रणति मम हरो संकटा आजितोच वायो साष्टांग तूते नम नम जनी छेदिशी बंध पाशा भक्ताना सौख्य देशी तुज विधि पदवी लाभणे भारतीशा पीडा संसार तापे बहुविध म्हणुनी दावी सन्मार्ग आम्हा भक्ती श्रीशाघ्रिपद्मी विशद करी गुरु तीच येईल कामा
दृष्टिक्षेपे जयाचा रविशशिनभहि मेघ उत्पन्न झाले राजश्रीयुक्त पृथ्वी सुरभवन तसे सुस्थिती लाही आले लोपे सारे कटाक्षे तवची वळविती दृष्टि त्याहीन लोकी भेदा मिथ्या गणी जो हरिच म्हणत मी वासना ही टळोकी देवानी सज्जनाही स्तुततवती सरे रूपवायो प्रतापी त्याते जे भक्तिभावे भजति कवितया काळही तो नदापी वैकुंठी त्यास लाभे नवसुर युवती प्रेमतारुण्यकांती सेवोनी पूर्णमोदा जगति हरिकृपे धन्य होतात अंती पुष्पामादे सुगंधी मुदित करी मना वाहुनी वातमंद संगीते सुंदरींच्या श्रवण बहुकृती वृत्तीत्यानादिधुंद श्रीशाचा मंदिरीत्या मदन उरगती सज्जलक्ष्मी ही राहे तेथे सन्मुक्त जीवा सुख अति मिळण्या काय हो न्यून आहे ज्यांच्या संघट्टनाने ध्वनी कडकड हो जे विद्युल्लतेचा अग्नीचे तप्त जैसे कणकरिती तसा दाह हा जेथ साचा ऐशा पाषाण पंक्ती व्यथित करीती ते दास फेकून हस्ते शत्रुना सद्गुरो ही गती कठिण अशी थोर तू भो नमस्ते ध्यातो जो प्रेम भावे सतत हरिपदा मंगल प्राप्ति जाने ज्याचे सान्निध्य चित्ती सुरही धरिति तो सद्गुरु श्रेष्ठ माने त्या तुझा संगती जो असुनी न मिळवी धन्यता मुक्ती अंती दुर्दैवी तो असो की परिनच नरकी जाईतो खास अंती मुख्य प्राणारिपूना तवगती भयदा रौरवी हाल भारी गात्रांचे ती पिशाच्ये उडविती तुकडे गृध्रही चोचमारी आरोळ्या भीतिदात्या प्रखर किती नखे तीक्ष्णदंष्ट्रामुखींच्या दुर्गंधीचा पसारा वदवती न कुणा यातना त्या जीवांच्या माता तू तातवायो प्रियजन मम तू बंधु तू आप्त इष्ट स्वामी सर्वांतरी तू जनन मरण ही दूरनेशी अरिष्ट दीनाला दे दयाला विमल तव तशी श्रीहरीची ही भक्ती तेजस्वी निश्चलाती सहज मिळविण्या त्वत्कृपा हीच युक्ती आलिंगी श्रीधराजा गुणी अतुल अशा विष्णु सर्वोत्तमाते सेवी जो पूज्य भावे प्रथम सुजनितो मान्यनाशीतमाते ब्रह्मा प्राणेश शेष त्रिपुरारिपु सुरेशादिका विष्णुदासा तो पूजी तारतम्ये करिति गुरु कृपा त्यावरी ही मदाशा तत्वज्ञा मुक्तियोग्या सुखविषि सदया जाणुनी श्रीहरिच्छा देशी स्वर्गादि जीवा मतिन विमलजा मिश्रबुद्धि जयांचा अज्ञाने मूढ झाले हरिस विसरले रौरवी त्यासनेशी आज्ञा तू ते प्रमाण श्रुति वदति कथा तूची सद्भक्त होशी
बाहुजाचे प्रतापी सकल भुवनिजो पौरुषे मान्यलोका जो युक्त ब्रह्मचर्ये सगुण इतरही शोभती जास देखा भक्तांचे पाप जाळी सदयमन करी लीन जो राम पायी वायो त्या आद्य रूपा प्रणति मम गुरु मारुती वीण नाही नाही कोणा सठावा असत जिथ सदा औषधींचाही ठेवा ज्याचा भारी दुरावा उचलुनी गिरितो आणिला प्राण देवा केले उड्डाण लंके तुनी उपटुनी त्या पर्वता आणियेले श्रीरामा वंदियेले क्षणन चलत तो थोर आश्चर्य झाले लीलेने फेकिला तो नगवर शतजो योजने दीर्घ होता जैसा पाषाण छोटा अतुलमती तुझा भावरामी ही मोठा स्वस्थानी हो गिरी तो स्थिर न शकलही मार्गी त्याचे निघाले हे तो कौशल्य भारी कपिवर अमुचे चित्त तल्लीन झाले बुद्धिदैत्याधिपाचे कनक कवचही भेदुनी ऊर फोडी हे काहे माद्रिशृंग स्थित जल बघुनी लोकी शंकाही पाडी ज्याच्या भूषा प्रभेचा प्रसर दश दिशा जो प्रभू प्रेयकारी इष्ट प्राप्ती समाजा बलन च वदत्या मुष्टिला काय भारी देवी संदेशहारी असुर बली महामत्त त्या दंडकारी ऐशी सेवा वितारी सुखवुनी हृदयी राम जो कामुरारी त्या तू ते प्रीत चित्ते विकसित नयने धन्य केले प्रभुने माथा हाता धरी तो सहसुख पदवी ये विधीची जयाने आक्रोशे ब्राह्मणाचा द्रवुनी मन बक ध्वंसिला दैत्य थोर लोपे तई एक चक्रा पुरजन हृदयी जो वसे प्राण घोर नेता जो दुर्मतींचा दितिसुत वधिला दुष्टकीर्मीरानी देवा धर्मानुजात्या तव पद कमली लीन भावे नरानी लीला मुष्टि प्रहारे प्रबल रिपुजरा संधही मर्दियेला युद्धाच्या यज्ञकुंडी बलिजणु दिधला श्रीशतई तुष्ट झाला बोला तैसाची धाला करुनी मख दुजे काय तो यज्ञ भोक्ता प्रेमाने पांडवांच्या विहरत जवळी मूर्त जो कृष्ण होता बाहू भीषागदेने उपजवितिरणी भीमतो सिंहनाद शत्रु लक्षावधीत्या चिरडुनी हृदया थोरवाटे प्रमोद ऐसे ते घोर युद्ध प्रभुवर करिषी यत्कृपा प्राप्तिसाठी तो श्रीकृष्ण स्वता वा क्षमकथनी तुझा ठाई मद्भक्ति मोठी वाग्देवी द्रौपदीती जगी विमल सती भीमरूपा दयालु अज्ञाने पीडिलो मी विषयी बहुगुरो आज पायास आलो सांगा देवी सजावो दुरित मम पुरे वाक्पटुत्वादि येवो पापांचा नाश होवो रसयुत रसना
त्वद्गुणा नित्य गावु। ये तावंशी कुरुंचा धरली सहृदयी यत्पदांची च सेवा ज्ञानानंद स्वरूपी उभय ही असती पात्र एकाच नावा। श्री व्यास ब्राह्मणांचा रिपुहनन कुली कृष्ण जो होय राजा पूर्ण ब्रह्मा तयाला गुरुवर चरणा हा नमस्कार माझा। आणायाते सुगंधी कमल निघत जो भीम तो त्यास भेटे वाटे मध्ये च पुच्छ प्रबल करी बला ते परी त्या नहाटे। पाहोनी मारुती से बल अमुपतसे भीम ही भीत झाला। दुर्बुद्धि ध्वंसका सन्मतिद गुरुवरा या तुझा दिव्य लीला। जे का कोपिष्ट मोठे कुटिलमती असे दैत्य त्या मर्दियेले। प्राणाघाते गदेचा प्रियतम तुमचा सर्वही शीघ्र मेले। अज्ञानी आग्रही जे वितथ वचनते जिंकिले सर्ववादी। प्रेमाने अर्पियेले कमल सतीस या कीर्तिसा मीही बंदी। ज्या दैत्या भीमरूपे सहजवधियले श्रेष्ठ त्यातील एक। आला कूपून लोकी पुनरपि जगता मोहपाडी अनेक। मांडी दुस्तर्क मोठे हरिसगुण नवे ईशतो जीव बोले। सद्भक्ताचा मनाला दुख विबहुतते तीक्ष्णसे शल्य झाले। मिथ्या हे विश्व मीच त्रिगुणरहितसे ब्रह्मपाखंडवादा। मोहे स्वीकारिले त्या विशतरुस जगी भावया दाह बाधा। युक्त्या भास प्रमाथी विविध पसरिशी तेज पूर्ण प्रमाणा। अग्निज्वाला तुझ्या त्या विजय तव असो वंद्य होशी जनाना। तुझा तो सिंहनाद श्रवणी पडिततई क्षुद्र होती निराश। लोपे गोमायुशौर्य द्रुतबल म्हणती सोडणे शीघ्र देश। भीतीने ग्रस्त होती पळती दश दिशा नामिळे त्यास थारा। त्वद्भाष्या तेज मोठे लपवि सकलतै स्वीय माया पसारा। शत्रुंचा निंद कृत्या नच गधिगणिले निर्विकार प्रभोतु। सर्वज्ञा शक्ति मोठी सकल गुण तुझे सज्जना सौख्य हेतु। नाही आश्चर्य काही गुरुवर तुमचा वैभवा कायवाण। त्राता त्रैलोक्यनाथ स्ववश जगतसे शंकरादी ही जाण। शोभे जे मंदहास्ये वचन मधुसुधा जेथुनी नित्यवाहे। तीते सेवो निहोता असुख शमन जे भक्त सानंद पाहे। ऐसे ते चंद्रबिंब प्रभ मुख आपुले श्रीमदानंद तीर्था। केव्हा पाही नमीही विकसित सदया लागली हीच चिंता। योग्या सच्छास्त्रकर्त्या करुणिलवदया आज आम्हावरीती। सद्व्याख्या ऐकवावी असुख हरणिजी दाखवी योग्य रीती। जे श्रेष्ठाचार जांचे वचन श्रुति पर प्रश्न ही युक्त सेच।
पुण्यात्म्यान्नाहि ऐषा रमवि यदितर श्रेष्ठलोकी नसेच। तू भावी सृष्टिकर्ता भजति तुज गुरो मूर्तवेदादि विद्या रत्नांचा दिव्यपीठी वससी सुचरिता शोभसी लोकवंद्या देवांचा त्या सभा की श्रवण मधुजिथे अप्सरा नृत्य चाले तेथे गंधर्व गाती चरित तव जये सर्वचित्तात धाले। हा संसाराब्धि भारी नरक जनन वा मृत्युया घोरलाटा या मध्ये दीनवाणे बुडति सकलहि जीव त्या क्लेश मोठा ह्यांच्या त्राणार्थ तुम्ही प्रभुस विनविता व्यासरूपे जगात झाला चिन्मात्र मूर्ती प्रकट मधुयशा सर्वही लोकगात। मूढा श्रुत्यर्थ झाला वितथ भुवि जसा रत्नराशी ही अंधा व्यासे सूत्रात त्याचे सुलभ कथियले सारजे तोडी बंधा त्या श्रीशा भक्तियुक्त प्रणमन जरिहो त्वत्कृपा आणि देवा विद्या त्याचा प्रसादे मिळती करी जणो मुक्तीचा थोर ठेवा। व्यासाज्ञा मान्य केली नमवुनि शिरजे भूषिले रम्य रत्नी सद्भाष्ये ब्रह्मसूत्रा विशद करिषितु वेद युक्ति प्रयत्नी माजे अज्ञान लोकी म्हणुनि तुजसिगा प्रार्थिले देव संघे येशी तू येथ लोका शिकविसि सुपथा श्रीश सद्भक्तिरांगे। ज्या क्षेत्री पुण्य ऐसे द्विजवर वसती ख्यात त्या रौप्यपीठी जन्माने धन्यतात्वा गुरुवर दिधली मध्यगेहास मोठी लोकी संन्यास धर्मे विजय मिळवुनी पाहिला व्यास डोळा द्वैती सन्मान्य भाष्ये करिषी वदसि तू भारती त्याच बोला। भक्तीची ज्ञानपूर्णा प्रणती तुज गुरो वंद्य तू सर्वदेवा तू भक्त श्रेष्ठ लोकी प्रिय तुज नियता श्रीशपादाब्ज सेवा दीना त्वत्संगतीने अधिकन च गमे स्वर्गदा पुण्यगंगा संता आनंद देशी भव भय सदया नेयिरे शीघ्र भंगा। गिर्वाणी पद्ममाला हरिगुरु चरणी गुंफुनी वाहियेली पूर्वी सच्छिष्यवर्ये तशीच अनुकृती प्राकृती पूर्ण झाली भक्तानाया स्तुतीने सुख अमुप मिळो सत्कृपे चाहि ठेवा। तैशी या श्रीनिवासा सतत मनी रुचो श्रीशपादाब्ज सेवा।